गुड आफ्टरनून. काल आपण कंपेरिंग नंबर्स पेज नंबर 36 शिकलो. आज आपण पेज नंबर 37 शिकणार आहोत. तर काय आहे पेज नंबर 37? चला बरं बघूया. ओपन युअर बुक्स, ओपन युअर टेक्स्ट बुक्स. पेज नंबर 37 बघा बरं. इथे पण मी स्क्रीनवर पेज नंबर 37 आणलेला आहे. बघा, रमा, क्वाइट राइट. व्हेन वी काउंट नंबर्स ऑन अ मेजरिंग टेप, 37 कम्स फर्स्ट अँड 52 कम्स लेटर. मी तुम्हाला काल पण हेच सांगितलं की 1 to 100 आपण सिरियली जर लिहिले तर जो नंबर लवकर आधी येतो दॅट इज स्मॉलर नंबर. दोन नंबरची कंपॅरिझन करताना, दोन नंबर कंपेअर करताना जेव्हा आपल्याला त्या दोन नंबरच्या मध्ये सिम्बॉल टाकायचं असतं तेव्हा 1 to 100 चार्ट डोळ्यासमोर आणायचा आणि त्याच्यामध्ये त्या दोन नंबरपैकी पहिल्यांदा कोणता नंबर येतो दॅट इज ऑलवेज स्मॉलर नंबर आणि जो नंबर नंतर येतो दॅट इज ऑलवेज बिगर नंबर, ग्रेटर नंबर. द नंबर दॅट कम्स लेटर इज बिगर. जो नंतर येतो तो मोठा असतो, जो आधी येतो तो लहान असतो. इफ बोथ द नंबर्स हॅव द सेम डिजिट इन टेन्स प्लेस हाऊ डू वी डिसाइड. बघा, समजा 41 आणि 47 हे दोन नंबर आहेत तर या दोन नंबर मध्ये टेन्स तर काय आहे, सेम आहे दोघांचं. 4 tens 1 unit आणि 4 tens 7 unit. इफ द टेन्स आर इक्वल द डिजिट्स इन युनिट्स प्लेस विल हेल्प. मग युनिट प्लेस वरती बघायचं, युनिट प्लेस वर कोण लहान आहे कोण मोठा आहे, कारण युनिट प्लेस मध्ये सिंगल नंबर असतो. मग यश काय म्हणतो, लेट्स टेक 72 and 78. मग 7 7 दोघांचे टेन्स कॉमन आहेत की नाही, सेम आहेत की नाही, म्हणून मग आपण युनिट्सचे प्लेस बघायचं. युनिट्स एकाचं 2 आहे आणि एकाचं 8 आहे. मग 2 इज स्मॉलर दॅन 8, सो 72 इज स्मॉलर दॅन 78. लेट अस एक्सपांड नंबर्स अँड व्हेरीफाय द रूल्स फॉर कम्पेअरिंग नंबर्स. बघा, 40 and 43. मग 43 एक्सपांडेड फॉर्म काय येतो, 43 एक्सपांडेड फॉर्म येतो 40 + 3, हो की नाही. आणि 28 एक्सपांडेड फॉर्म काय येतो, 20 + 8. इन द नंबर 43 द टेन्स प्लेस डिजिट इज 4 व्हाइल 2 इज द टेन्स प्लेस डिजिट इन द नंबर्स 28, सो 43 इज ग्रेटर दॅन 28. तसंच दिलंय बघा परत दुसरं, 31 and 33. 31 एक्सपांडेड फॉर्म काय येतो, 30 + 1. आणि 33 एक्सपांडेड फॉर्म काय येतो, 30 + 3. मग 1 बिगर आहे का 3 बिगर आहे. इन बोथ नंबर्स द टेन्स प्लेस डिजिट्स इज 3. फॉर एक्झाम्पल, द टेन्स डिजिट्स आर इक्वल, हाऊ एव्हर 33 हॅज 3 इन द युनिट्स प्लेस अँड 31 हॅज 1 इन द युनिट्स प्लेस, सो 31 इज ग्रेटर दॅन स्मॉलर दॅन 33. नाव कम्पेअर द नंबर्स इन ईच पेअर गिवन बिलो अँड इन्सर्ट द साईन लेस दॅन ऑर ग्रेटर दॅन बिटवीन द टू नंबर्स. बघा, 43 and 46 मध्ये त्यांनी 43 इज स्मॉलर दॅन 46 दिलेलं आहे. मग आता 84 and 86 मध्ये आपल्याला साईन टाकायचंय. बघा, दोन्हीचे टेन्स सेम आहेत, मग एकाचे युनिट काय आहे 4 आणि एकाचे युनिट काय आहे 6, सो 84 इज लेस दॅन 86. असं साईन येईल की नाही याच्यामध्ये, असं 84 and 86 मध्ये. पुढे 67 and 57 बघा, दोघांचे टेन्स बघा कोणाचे युनिट सेम आहेत,
टेन्स 6 एकाचा आहे आणि 5 एकाचा आहे. सो 67 इज ग्रेटर दॅन 57. पुढे 30 अँड 50 मध्ये कोणाचे टेन्स मोठे आहेत, 3 मोठे की 5 मोठे. सो 30 इज लेस दॅन 50 आणि 13 आणि 9, 13 इज अ बिगर नंबर, 13 इज बिगर दॅन 9, ग्रेटर दॅन 9. 23 इज स्मॉलर दॅन 32. बघा जिकडे मोठा नंबर आहे तिकडे काय पाहिजे, मगरीचं तोंड उघडं पाहिजे, आलं लक्षात. आणि ट्राय दिस, टेक 10 पेयर्स ऑफ एनी नंबर्स अँड कम्पेअर द 2 नंबर्स इन ईच पेअर. कुठल्याही 10 जोड्या घ्या नंबरच्या आणि त्याच्यामध्ये तुम्ही कंपॅरिझन करा आणि असं साईन टाकून घ्या. क्लासवर्क आहे पेज नंबर 37 आणि होमवर्कमध्ये सुद्धा पेज नंबर 37च सोडवायचं आहे. कळालं का तुम्हाला काय अभ्यास आहे, कम्पेअरिंग नंबर, दोन्ही सिम्बॉल कधी टाकायचे, कसे टाकायचे, कळालं का तुम्हाला? तर चला, पेज नंबर 36 आणि 37 आपला कम्प्लीट झालेला आहे. आजचा तुमचा अभ्यास आहे सॉल्व पेज नंबर 37. ओके देन, ओके, बाय.